जिल्ह्यातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या आजरा पारवाडी इथं सुरू असलेल्या कोळंबी प्रकल्पात अज्ञातानं विषारी पदार्थ टाकून विषप्रयोग केल्याचा प्रकार समोर आलाय। यात सुमारे 18 लाख किमतीची कोळंबी गतप्राण झाली आहे। हे पाहून परिसरात हळहळ व्यक्त होते। या घटनेनंतर आजरा पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलाय। गतप्राण झालेल्या कोळंबीचे आणि विषारी पदार्थाचे घटनास्थळी सापडलेले नमुने ताब्यात घेण्यात आले। दरम्यान या घटनेबाबत आचऱ्यासह संपूर्ण सिंधुदुर्गात संताप व्यक्त होतोय। नुकसान करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी होते। इथं 13 तारीखला ही घटना घडली आणि रात्री आम्हाला समजण्यात आलं की प्रॉन्स हे मरत आहेत, तर तातडीने आम्ही हार्वेस्टिंग वगैरे चालू केलं। पण जसं सकाळ झाली तसं आम्हाला समजायला आलं की बॉटल्स वगैरे काही भेटले ज्याच्यात केमिकल विषारी पदार्थ काहीतरी त्याच्यात होता, कारण वास भरपूर येत होता त्या पदार्थाला। आणि दुसरी गोष्ट होतं की पिठाचे गोळे करून केमिकलचे ते पॉन्डमध्ये टाकले गेलेले होते, जेणेकरून हे प्रॉन्सचे मृत्यू झालेले। अंदाजे किती नुकसान झालंय तुमचं? साधारण 18 ते 20 लाखापर्यंत नुकसान आहे। काही जी घटना घडल्यानंतर तुमचं काही संशयितांवर वगैरे काही या संदर्भात संशय तर आहे काही लोकांवरती, आणि आम्ही तक्रार पण केलेली आहे पोलीस स्थानकात। त्यांचा तपास चालू आहे, त्या दृष्टीने पोलीस पण काम करतात। राज्याचे बंदर विकास मंत्री आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी तुम्ही या संदर्भात काही चर्चा करणार आहात का? निश्चितच त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण ही आता फ्युचर पण याच्यावरती डिपेंड आहे आपल्या मत्स्य उत्पादनावरती। मग हे जर प्रकार असे घडत असतील तर हे दुर्दैवी आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण आणि महाराष्ट्र राज्यासाठी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।